3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हमखास सोनं किंवा घर खरेदी करण्याची परंपरा आहे। मात्र सध्या सोन्याच्या घरानं 1 लाखाचा टप्पा पार केलाय। सोन्याचे हे दर खाली येण्याचं नाव नाहीये, त्यामुळे 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ग्राहकांचा कल हा सोने की चांदी खरेदीकडे अधिक असेल। याबाबत आता सराफ बाजारालाही उत्सुकता लागलेली आहे। तर दुसरीकडे अक्षय तृतीयेनिमित्त घरांची विक्री व्हावी यासाठी अनेक बांधकाम व्यावसायिकांनी सोनं, कॅशबॅक आदी ऑफर्स आणलेले आहेत। गृहकर्जावर कमी व्याजदर आणि आकर्षक ऑफर्स यामुळे घर खरेदीसाठी सध्याचा उत्तम काळ आहे, अशा जाहिराती अनेकांनी केलेल्या आहेत। त्यामुळे अक्षय तृतीयेला सोनं घ्यायचं की स्वप्नातलं घर असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय।